मला आठवतं, लहानपणी ज्या सोसायटीत आम्ही राहायचो तिथे एक आजोबा होते. सकाळी उठले की एकच काम, घराबाहेर पडायचं, सोसायटीतल्या प्रत्येक गाडीला तपासायचं, कोणी चुकीच्या जागी गाडी लावली आहे, कोणी सायकल रस्त्यात टाकली आहे, कोणी कचरा वेगळा केला नाही आहे, टाकीतलं पाणी ओव्हरफ्लो होतंय का, हे सगळं तपासायचे. वॉचमॅनला झापायचे, तरुण मुलांवर चिडत राहायचे. असे एक आजोबा होते. आजोबांची तलवार कायम उपसलेली असायची. त्यांचं कुणाशीच पटायचं नाही. सोसायटीतली मुलं त्यांना तापट मोगॅम्बो म्हणायची. मोठी माणसंही त्यांच्याशी बोलणं टाळायची. आजोबा एकटेच राहायचे. कधी रात्री अपरात्री त्यांच्या घरातून मोठ्याने चिडल्याचा, रडल्याचा आवाज यायचा. पण दुसऱ्या दिवशी आजोबा नेहमीसारखंच कडक चेहऱ्याने सोसायटीतल्या चुका तपासत फिरायचे. त्यानंतर काही वर्षांनी मी एक कादंबरी वाचली, फ्रेडरिक बॅकमन यांची, अ मॅन कॉल्ड ओव्हे, आणि सिनेमाही पाहिला त्या कादंबरीवर आलेला. त्याचं नाव होतं अ मॅन कॉल्ड ओट्टो. टॉम हँकनी प्रमुख भूमिका केलेला हा सुंदर सिनेमा. हे दोन्ही जेव्हा मी बघितलं तेव्हा माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि आज ते आजोबा आठवले. आपल्या आजूबाजूला असणारे, आपण ज्यांना विचित्र, तापट, जुनाट विचारांचा म्हणून हिणवणारे असे अनेक म्हातारे, वयस्कर लोक आपल्या आजूबाजूला असतात. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे आणि थोडा आपला स्वतःसाठी. नमस्कार मंडळी, जर्नी बियॉन्ड 56 मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकावर जे वरवर एका विक्षिप्त, रागीट म्हाताऱ्या माणसाची गोष्ट सांगतं, पण आतून ते आपल्या सगळ्यांनाच एक आरसा दाखवतं. पुस्तकाचं नाव मी आत्ताच सांगितलं, द मॅन कॉल्ड ओव्हे. लेखक स्वीडिश आहे, फ्रेडरिक बॅकमन. 2012 साली हे पुस्तक प्रकाशित झालं आणि जगभर करोडो प्रती विकल्या गेल्या. त्यावर टॉम हँकनी सिनेमाही काढला. पण आज मी तुम्हाला फक्त एक कथा सांगणार नाहीये. कथेच्या आत जे दडलेलं आहे ते आपण एकत्रपणे उलगडणार आहोत. तर सुरुवात करूया ओव्हेपासून. ओव्हे हा एक 60च्या पुढचा माणूस आहे. निवृत्त झालेला आहे. त्याची बायको सोन्या काही महिन्यांपूर्वी तिचा मृत्यू झाला आहे. त्यांचं रोजचं वेळापत्रक घड्याळाच्या काट्या इतकं ठरलेलं आहे. सकाळी उठणं, सोसायटीत फेरी मारणं, प्रत्येक गोष्ट जागेच्या जागी आहे नाही तपासणं. तो कोणाशी हसून बोलत नाही. कोणी नियम मोडला की तो लगेच सुनावतो. शेजारी लोक त्याला टाळतायत, कंटाळतायत, कधी कधी त्याच्यावर हसतायतही. आणि याच पहिल्या काही पानांमध्ये बॅकमन आपल्याला एक धक्का देतात. बॅकमन म्हणजे लेखक. हा माणूस रोज सकाळी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय. दोरी आणतो, खुर्ची लावतो आणि नेमकं त्याच क्षणी कुणीतरी दार वाजवत असतं. कुणाची गाडी अडकलेली असते, कुणाला काहीतरी मदत हवी असते आणि त्यामुळे ओव्हेचा प्रयत्न पुन्हा पुन्हा अर्धवट राहत असतो. हे वाचताना पहिल्यांदा मला थोडं विचित्र वाटलं. एक माणूस पद्धतशीरपणे मरणाची तयारी करतोय आणि लेखक ते जवळजवळ विनोदी पद्धतीने कसं काय मांडतोय. पण जशी जशी कथा पुढे सरकते तसं तसं लक्षात येतं हा विनोद नाहीये. हा एका तुटलेल्या माणसाचा एकटेपणा आहे, जो हसण्याच्या मुखवट्यामागे लपवलेला आहे. आणि इथे मला थोडं थांबून माझं स्वतःचं मत मांडायचं आहे. आपण भारतीय समाजात आणि विशेषतः आपल्या मराठी घरांमध्ये पुरुषांना रडायची मोकळीक दिलेली नाही. लहानपणापासून मुलगा आहेस, पुरुषासारखा पुरुष आहेस, रडतोस काय, हे असं इतक्या वेळा ऐकवलं जातं की मोठेपणी तो माणूस दुःख, त्याची आंतरिक वेदना व्यक्त करायलाच कचरतो. मग दुःख कुठे जातं? ते आतल्या आत साचत राहतं आणि बाहेर पडतं विक्षिप्त रागाच्या स्वरूपात. ओव्हे हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
त्याचा राग हा राग नाहीच आहे मुळी. तो त्याच्या दुःखाचा मुखवटा आहे. ते त्याचं व्यक्त होण्याचं एक एक्सप्रेशन बनलंय. गाड्यांचे नंबर लक्षात ठेवून तक्रार करणं, नियमांचं काटेकोरपणे पालन करणं, हे त्याच जगाशी जोडलं राहण्याचं शेवटची त्याची पद्धत आहे. कारण त्याने जर हे सोडलं तर उरतं फक्त रिकामं घर आणि त्याची पत्नी सोन्या, तिची आठवण. मी जेव्हा हे वाचत होतो तेव्हा मला माझ्या ओळखीतले काही जुने लोक आठवले, जे कायम तक्रारी करत असतात. प्रत्येक गोष्टीत खोट काढत राहतात, कोणाशी सरळ बोलत नाहीत. आपण त्यांना कटकटे म्हातारे म्हणून मोकळे होतो. पण कधी थांबून विचार केलाय का की त्या तक्रारींमागे काय दडलं असेल? कदाचित एक अशी पोकळी जी त्यांना शब्दात मांडताच येत नाहीये. आपण जोपर्यंत एखाद्याच्या वागण्यामागचं कारण शोधत नाही तोपर्यंत आपण फक्त त्याच्या वागण्याला जज करत राहतो. आणि हा न्याय करणं आपल्याला किती सोपं असतं नाही का? समजून घेण्यापेक्षा लेबल लावून मोकळं होणं हे जास्त सोपं आहे. आता पुन्हा कथेत जर आलो तर ओवेच्या शेजारी एक नवीन कुटुंब राहायला येतं. तिचं नाव आहे परवानेह आणि तिचा नवरा आणि त्यांची 2 लहान मुलं. परवानेह ही इराणी वंशाची आहे, गरोदर आहे आणि तिचा नवरा हा एकदम अजागळ असतो. घरातली साधी साधी कामं सुद्धा त्याला नीट करता येत नसतात. पहिल्याच दिवशी ते त्यांच्या ट्रेलरने ओवेच्या पोस्ट बॉक्सला धडक देतात आणि इथून सुरू होतो एक असा प्रवास जो ओवेला त्याच्याही नकळत जगाकडे परत खेचतो. परवाने ही अशी व्यक्ती आहे जी ओवेच्या कठोरपणाला बिलकुल घाबरत नसते. ती ओवेला उलट बोलते, कधी त्याच्याशी भांडते तर कधी त्याच्याकडून मदतही मागते. त्याला जबरदस्तीने तिच्या मुलांना सांभाळायला लावते, त्याला गाडी चालवायला शिकवायला भाग पाडते आणि हळूहळू ओवेला नकळत एक जबाबदारी मिळते. आणि जबाबदारी हीच अशी गोष्ट आहे जी माणसाला आयुष्य जगायला भाग पाडते. इथे मला एक फार महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे. अशा माणसांना जगण्याचं कारण कधीच मोठ्या तत्त्वज्ञानामधून मिळत नसतं. ते मिळतं छोट्या छोट्या जबाबदाऱ्यांमधनं. कोणाला उद्या शाळेत सोडायचं आहे, कोणाची मांजर सांभाळायची आहे, कोणाला गाडी शिकवायची आहे. हे सगळं क्षुल्लक वाटतं, पण खरं तर हेच धागे आहेत जे माणसाला या जगाशी बांधून ठेवतात. निवृत्तीनंतर अनेक लोकांचं जे होतं तेच ओवेचं झालेलं असतं. अचानक हे सगळे धागे तुटतात आणि माणूस मोकळा नाही तर एकटा पडतो. मी जेव्हा माझ्या स्वतःच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्याकडे बघतो तेव्हा मला हे फार जवळून जाणवतं. सुदैवाने मी फार काळ एकटेपणात घालवला नाही. लवकरच माझं एक विश्व मी तयार करू शकलो. नोकरीत किंवा कार्यरत असताना आपली एक ओळख असते, आपलं एक वेळापत्रक असतं, कोणाला तरी आपली गरज असते, आपल्यामुळे कोणाचं तरी काहीतरी अडत असतं, आपली एक खुर्ची असते, घरातून बाहेर पडण्यासाठी आपल्याकडे एक हक्काचं कारण असतं. पण हे सगळं संपल्यावर जो रिकामेपणा येतो ना, त्याला तोंड देणं हे सोपं नसतं. आणि म्हणूनच मला वाटतं की माणसाने आयुष्यभर असे धागे जोडत राहायला हवं. मग ती नवीन आवड असेल, एखादा नवा जुना छंद असेल, कुणाला तरी शिकवणं असेल किंवा फक्त शेजाऱ्यांशी हसून बोलणं असेल. या कथेमध्ये बॅकमन म्हणजे लेखक आपल्याला भूतकाळातही घेऊन जातो. ओवेचं बालपण, त्याचे वडील ज्यांचा रेल्वे अपघातामध्ये मृत्यू झालाय, लहान वयातच ओवेवर जबाबदारी आली आहे आणि त्याची सोन्याशी भेट होते. एक अशी मुलगी जी हसते, बोलते, आयुष्याकडे रंगीत नजरेने बघते. ओवे आणि सोन्या हे अगदी विरुद्ध स्वभावांचे, पण एकमेकांना पूर्ण करणारे. सोन्याच आहे जी ओवेमधल्या माणसाला जिवंत ठेवते. आणि मग एक अपघात होतो. बसमधून प्रवास करताना बस उलटते. सोन्या गरोदर असते आणि ह्या अपघातात तिला कायमचं व्हीलचेअरवर जावं लागतं आणि होणारं मूल दगावतं. या एका क्षणात
ओव्हेचं आणि सोन्याचं संपूर्ण आयुष्य बदलतं. हा भाग वाचताना मला जाणवलं की बॅकमन जे मांडत आहेत ते फक्त एका जोडप्याचं दुःख नाही आहे. ते हे दाखवत आहेत की प्रेम म्हणजे फक्त सुखाच्या क्षणांमध्ये बरोबर असणं नाही, तर सगळ्यात कठीण क्षणीही एकमेकांना न सोडणं. ओव्हे पुढची अनेक वर्ष सोन्याची प्रत्येक गरज स्वतः पूर्ण करतो. व्हीलचेअरसाठी घर बदलतो, तिला हवं ते सगळं मिळवून देतो. कधीही तक्रार न करता तो हे सगळं करत राहतो निमूटपणे. तो कधीच आय लव्ह यू म्हणत नाही, पण त्याचं प्रेम शब्दात नसतं, ते कृतीत असतं. आणि हा मुद्दा मला माझ्या स्वतःच्या आयुष्याशी, माझ्या पिढीशी फार जवळचा वाटतो. आपल्याकडे विशेषतः जुन्या पिढीमध्ये प्रेम व्यक्त करण्याची भाषा वेगळीच होती. प्रेम आहे असं तोंडाने म्हणणं आपल्या संस्कृतीत फारसं रुळलेलं नव्हतं. पण याचा अर्थ असा नाही की प्रेम नव्हतं. सकाळी उठून बायकोसाठी चहा तयार ठेवणं, आजारपणात रात्रभर जागं राहणं, एकमेकांच्या औषधांची वेळ लक्षात ठेवणं, न बोलता एकमेकांच्या गरजा ओळखणं, ही आपल्याकडची प्रेमाची भाषा होती. आजची पिढी कदाचित त्याला इमोशनली अनअवेलेबल म्हणेल. पण मला वाटतं प्रेम व्यक्त करण्याचे मार्ग वेगवेगळे असू शकतात. शब्द हा एकच रस्ता नाहीये. शेवटी सोन्या कॅन्सरने जाते आणि इथून ओवेचं खरं एकटेपण सुरू होतं. जिच्यासाठी तो जगत होता तीच आता नाही. मग उरतं फक्त एक रिकामं घर आणि एक असा माणूस ज्याला आता जगण्याचं कोणतंच कारण दिसत नाहीये. हा भाग मला सगळ्यात जास्त अस्वस्थ करणारा वाटला. कारण हे फक्त कादंबरीतलं दुःख नाहीये. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत ज्यांचा जोडीदार गेल्यावर त्यांचं जगणंच थांबल्यासारखं होतं. आपण त्यांना सांत्वन देतो, 2 दिवस जातो आणि मग आपापल्या आयुष्यामध्ये आपण गुरफटून जातो. पण त्या माणसाचं खरं दुःख तिथून सुरू झालेलं असतं. तेव्हा जेव्हा घरातली शांतता त्याला खायला उठते. सकाळी 6 वाजता चहाचा कप कुणासाठी करायचा हा प्रश्न जितका क्षुल्लक वाटतो तितकाच तो एका माणसाला आतून पोखरणारा असू शकतो. आणि इथेच परवाने म्हणजे जी नवीन शेजारीण आहे तिचं कुटुंब ओव्हेच्या आयुष्यामध्ये एक नवीन अर्थ आणतात. हळूहळू त्याच्या आयुष्यात आणखी लोक येतात. एक समलिंगी तरुण ज्याला त्याच्या वडिलांनी घरामधनं काढून टाकलेला आहे. एक जुना मित्र ज्याच्याशी वर्षानुवर्ष भांडण चालू आहे. एक बेघर मांजर जी ओव्हेच्या दारात येऊन बसते आणि ओव्हे जिला अनेकदा लाथाडलेलं असतं ओव्हेने. आणि वैतागून का होईना पण ओव्हे तिला घरात घेतो. ही मांजर मला फार महत्वाची वाटते. ती मला प्रतिकात्मक वाटते. ओव्हेला ती अजिबात नको असते. जो तिला हकलण्याचा प्रयत्न करतो पण ती जात नाही आणि हळूहळू नकळत तीच मांजर त्याच्या आयुष्यातली पहिली सोबत बनते. कधीकधी आपल्याला ज्या गोष्टींची गरज असते ती आपण मागत नाही, ती आपल्या दारात येऊन बसते आणि आपण नाईलाजाने का होईना तिला स्वीकारतो आणि तीच गोष्ट पुढे आपल्याला वाचवते. या सगळ्या पात्रांमधनं बॅकमन एक फार सुंदर गोष्ट सांगतात. कुटुंब म्हणजे फक्त रक्ताचं नातं नाही. कुटुंब म्हणजे ती माणसं जी तुमच्या आयुष्यात राहतात, तुमच्यावर हक्क गाजवतात, तुम्हाला त्रास देतात आणि तरीही तुम्हाला जिवंत ठेवतात. ओव्हेभोवती जमलेला हा सगळा जमाव, एक गरोदर परदेशी बाई, एक हाकलून दिलेला तरुण, एक जुना भांडखोर मित्र, एक बेघर मांजर, हे सगळे एकत्र मिळून जे बनतात ते खऱ्या अर्थानं कुटुंब आहे. मला वाटतं हा मुद्दा आजच्या काळात फार महत्त्वाचा आहे. आपण कुटुंब या शब्दाची व्याख्या फार संकुचित करून टाकली आहे. रक्ताचं नातं असलं तरच कुटुंब असा आपला समाज असतो. पण प्रत्यक्षात आयुष्यात आपल्याला साथ देणारी, आपल्याला समजून घेणारी माणसं कुठूनही येऊ शकतात. शेजारून, मित्रांमधनं, अगदी अनोळखी लोकांमधनंही. आणि अशा नात्यांना आपण महत्त्व द्यायला हवं, कारण शेवटी हीच नाती आपल्याला उभं ठेवतात. आता कथेच्या
शेवटाकडे वळूया. एव्हाना ओव्हेचे आत्महत्येचे प्रयत्न हळूहळू थांबतात. कारण आता त्याच्याकडे अशी माणसं आहे जी त्याच्यावर अवलंबून आहेत. तो सोसायटीतल्या भांडणांमध्ये मध्यस्थी करायला लागतो, तरुणांना मदत करू लागतो, अगदी शेवटी शेवटी हसतो सुद्धा. आणि जेव्हा तो शांतपणे नैसर्गिक मृत्यूने जातो तेव्हा त्याच्या अंत्ययात्रेला येणारा जमाव बघून लक्षात येतं, हा माणूस ज्याला सगळे एकटा, कडक, विक्षिप्त म्हातारा समजत होते, त्याने प्रत्यक्षात किती लोकांचं आयुष्य बदललं होतं. हे वाचून मला एक फार खोल प्रश्न पडला. आपण एखाद्या माणसाला किती लवकर, किती वरवरच्या आधारावर जोखतो. पहिल्या भेटीत, पहिल्या रागीट शब्दावरनं आपण लगेच जजमेंटल होतो, ठरवून टाकतो की हा माणूस कसा आहे. पण प्रत्येक माणसाच्या आत एक अख्खी दुनिया असते. त्याचं दुःख, त्याचा भूतकाळ, त्याने गाजवलेलं कर्तृत्व, त्याने गमावलेलं किंवा कमावलेलं प्रेम, त्याने सोसलेला एकटेपणा, आपल्याला त्यातलं काहीच माहीत नसतं, काही दिसत नसतं. कारण आपण फक्त वरवरच्या वागण्याकडे बघत असतो. मला हे पुस्तक माझ्या स्वतःच्या आयुष्यातल्या काही प्रसंगांची आठवण करून देतं. आपल्या कोकणातील असे अनेक ओव्हे मला या प्रवासामध्ये भेटले, ज्यांना गावातले तापट म्हातारे जे कुणाशी नीट बोलत नाहीत, प्रत्येक गोष्टीमध्ये खोट काढतात, पण जेव्हा त्यांची खरी गोष्ट कळते तेव्हा लक्षात येतं त्यांनी आयुष्यात इतकं सोसलेलं असतं की त्यांचा कठोरपणा हा स्वसंरक्षणाचा एक मार्ग बनलेला असतो. आपण जर थोडा वेळ थांबून, थोडा संयम ठेवून त्यांच्याशी बोललो तर आतला माणूस वेगळाच दिसतो. आणखी एक गोष्ट जी मला या पुस्तकातून फार जाणवली ती म्हणजे नियमांचं आणि शिस्तीचं महत्त्व, पण त्याच्या मर्यादाही समजल्या. ओव्हेचं शिस्तप्रिय असणं हे एका बाजूला त्याला जगण्याचा आधार देतं, पण दुसऱ्या बाजूला तेच त्याला लोकांपासून तोडतं. शिस्त असावी, पण ती इतकी कठोर नसावी की माणसं आपल्यापासून दूर जातील. जीवनामध्ये समतोल हवा. काही गोष्टी ठाम राहावं, पण काही गोष्टी लवचिक असायलाच हवं. लवचिकपणा शिकावा लागेल. ओव्हेने हे शिकायला खूप उशीर केला, पण तो शिकला आणि हेच महत्त्वाचं. आता शेवटी मला या पुस्तकाचा मला भावलेला सगळ्यात मोठा धडा सांगायचा आहे. आपण सगळेच आयुष्यात कधी ना कधी ओव्हे बनतो. कठोर, एकटे, जगाकडे पाठ फिरवलेले, कुणाला नोकरी गेल्यामुळे, कुणाला जोडीदार गेल्यामुळे, कुणाला फक्त वयामुळे. आणि अशा वेळी आपल्याला वाटतं की आता जगण्यात अर्थ उरला नाही. पण हे पुस्तक सांगतं अर्थ हा बाहेरून अनपेक्षितपणे कधीही येऊ शकतो. एखाद्या शेजाऱ्याच्या रूपात, एखाद्या मांजरीच्या रूपात, एखाद्या लहान मुलाच्या रूपात. आपल्याला फक्त दारं उघडी ठेवण्याची गरज आहे. आणि दुसरा धडा, जर आपल्या आजूबाजूला कोणी ओव्हे असेल, कोणी तापट, एकटा, कठोर वाटणारा माणूस, तर त्याच्यावर पटकन शिक्का मारण्याआधी जरा थांबा. कदाचित त्याच्या कठोरपणामागे एक असं दुःख असेल जे त्याने कधीच कुणाला सांगितलेलं नाही. आणि कदाचित त्याला गरज असेल फक्त एका माणसाची, जो त्याच्याकडे न घाबरता जाईल आणि म्हणेल, चल मला मदत हवी आहे तुझी. कारण शेवटी प्रत्येक माणसाला गरज असते ती दुसऱ्याने आपल्यावर विश्वास ठेवण्याची. आणि जोपर्यंत ही गरज कुणाकडून तरी पूर्ण होते तोपर्यंत माणूस जगतो. मग तो कितीही एकटा, कितीही कठोर, कितीही विचित्र वाटत असला तरीही. तर मंडळी, हे होतं अ मॅन कॉल्ड ओव्हे या पुस्तकाचं माझं आकलन. थोडं पुस्तकातलं, थोडं माझं स्वतःचं. तुम्ही हे पुस्तक वाचलं असेल तर तुम्हाला काय भावलं हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. जर वाचलं नसेल तर एकदा नक्की वाचा. कारण हे पुस्तक तुम्हाला हसवेल, रडवेल आणि शेवटी तुमच्या आजूबाजूच्या कठोर माणसांकडे बघण्याची तुमची नजरच बदलून टाकेल. अगदीच पुस्तक वाचणं शक्य नसेल तर टॉम हँकचा अ मॅन कॉल्ड ओट्टो बघा. हा सिनेमा तुमचा दिवस बनवून टाकेल.
भेटूया तर पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या आजूबाजूच्या ओव्हेंवर प्रेमाने बोला, लक्ष ठेवा. धन्यवाद. इथेच थांबतो.